बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. आचरणे गावच्या श्री रासाई देवीचा जत्रोत्सव पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरा झाला असून भाविकांमध्ये आनंद आणि श्रद्धेचं वातावरण दिसून आलं. ग्रामदेवताच्या दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यात्रोत्सवाच्या निमित्तानं भक्तिभाव, आनंद तसंच गावच्या परंपरेबद्दल अभिमान व्यक्त होत असून भाविकांकडून विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. नेमक्या काय आहेत भाविकांच्या भावना आणि प्रतिक्रिया पाहूयात. वैभववाडी तालुक्यातील सर्वात महत्त्वाची आणि मोठी यात्रा म्हणजे रासाई देवीची आचरणे गावची यात्रा. या यात्रोत्सवाला आपण पाहिलं तर सकाळीपासून प्रारंभ झालेला आहे. सकाळी देवीची पूजा झाल्याच्यानंतर भाविकांसाठी दर्शन रांगा आहेत त्या खुल्या करण्यात आलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणावर भाविक हे अगदी परजिल्ह्यातून या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकता की मोठ्या रांगा आहेत त्या लागलेल्या आहेत. अनेक भाविक रांगेत उभे आहेत. सकाळपासून या रांगा लागलेल्या आहेत. देवीच्या दर्शनासाठी ही सगळी मंडळी आतुर झालेली आहेत. भेटी लागी जीवा अशा या सर्व भाविकांची जी आहे ती स्थिती झालेली आहेत. अनेक भाविक आलेले आहेत. आई, कुठून आलात तुम्ही? काय सांगाल? देवीच्या दर्शनासाठी रांगेत उभे आहात, काय सांगाल? कणकोलीवर आले. काय सांगाल या देवीची महती? पावटे नवसाला दरवर्षी येता का? हो, दरवर्षी. देवीबद्दल काय आलेला प्रत्यय तुम्हाला? असं काही नाही, पण आहे पाठीशी आहे. आणि काही महिला आहेत काय आमची सांगाल? ग्रामदेवताच आहे. आम्ही दरवर्षी येतो. नवसाला पावणारी आहे का काय नवस ग्रामदेवता? केला होता? मी केलं नाही, पण आहे चांगली आमची हेच आहे, आमचं घरच आहे आचरणे गाव. अच्छा, तुम्ही आहात. याचबरोबर आणि काही मंडळी आहेत. काय सांगाल ताई, तुम्ही कुठून आलात? काय मी अलिबागवरनं आली आहे. अलिबागवरनं आले आहे. काय सांगाल? आणि मी माहेरवाशीण आहे आणि देवीची खूप जागृतता आहे. असं तुम्ही दरवर्षी या उत्सवाला येताय काय? नाही, मी दरवर्षी येत नाही, पण आता मी आली आहे. कसं वाटतं एकंदरीत या उत्सवाचं नियोजन पाहून काय वाटतंय? खूप छान नियोजन आहे. देवीच्या उत्सवाला जत्रोत्सवाला तुम्ही आलाय, देवीकडे काय साकडं घालणार? असं सांगू नाही शकत. ताई, तुम्ही कुठून आलात? मी चेंबूरवरून मुंबईवरून आले. दरवर्षी जत्रोत्सव हा, दरवर्षी येते. काय देवीची महती काय सांगाल? देव सगळ्यांना सुख समृद्धी दे. तुम्ही कधी देवीकडे काय साकडं मागितलं आणि ते पूर्ण झालं असं काय आहे? म्हणजे माझ्या घराला चांगली शांती आहे. बस. ताई, तुम्ही कुठून आलात? विनोद नाला सोपारा, मुंबई. मुंबईवरून आलात. दरवर्षी दरवर्षी येतात येते. काय? हो, दरवर्षी काय- येते. काय सांगाल या देवीची खूप महती? प्रचिती चांगली आली आहे मला, म्हणून मी दरवर्षी येते, न चुकता काय आली येते. आहे प्रचिती? माझ्या घरादारामध्ये भरपूर सुखशांती पण भरपूर आली आहे. कोणतं मागणं यापूर्वी मागितलं होतं देवीचं? हो, माझ्या मुलीचं लग्न व्हायचं होतं. यावर्षी केलं मी लग्न. पण छान आहे, छान आहे. इथे नियोजन पण मस्त केलं आहे. अशीच भरभराटी चांगली होऊन दे सगळ्यांची, अशी देवीचरणी प्रार्थना आहे. काय सांगाल? माझं नाव सुहासिनी सुरेश काटाळे. हा, दौऱ्यातच जातो आम्ही. दरवर्षी यात्रोत्सवाला दरवर्षी येतात. काय या यात्रेबद्दल काय सांगाल? खूप मजा येतात. दरवर्षी येतात, खूप मजा येतात. देवीच्या महतीबद्दल काय सांगाल? देवीची छान मूर्ती दिसतात, वस्तू दुसरं वाटतं. छान वाटतं. नियोजन कसं आहे यात्रे? छान आहे. हे आपण सर्व महिला मंडळ पाहतोय की अगदी देवीच्या दर्शनासाठी आतुरही झालेली आहेत आणि देवीच्या या यात्रोत्सवाचं जे नियोजन आहे ते काटेकोर पद्धतीने केलं तर त्याचं नियोजनाचं देखील कौतुक यांच्याकडून होतं. देवीच्या महतीबद्दल ही मंडळी सांगतात. अनेक तरुण जे आहेत ते पण देखील या यात्रोत्सवात सहभागी झाले आहेत. काय सांगाल, तुम्ही कुठून आलात या यात्रोत्सवाला आणि यात्रोत्सवाच्या एकंदरीत मी परंपरेबद्दल राहते काय मुंबईला आणि माझं सासर आहे सावंतवाडीला. हे माझं माहेर आहे. मी माहेरची आहे, तर मी ती ओटी भरायला आली आहे. दरवर्षी येतं का? नाही, हे पहिल्यांदा येते मी, कारण वेळ नाही म्हणून मला पहिल्यांदा मी आली आहे यावर्षी. कसं वाटतं एकंदरीत या खूप छान. मी लहानाची मोठी झालेली आहे. तिथे लहानपणी मी यायची खेळायला वगैरे मे महिन्यामध्ये. तर आम्हाला सगळं खूप आचरणे गावात आलं आणि आचरणे गावात आता तुम्ही बघितलेलं ते गाव आचरणे गाव आणि आता असलेलं आचरणे गाव त्यात काय बदल आहे? खूप बदल आहे. खूप आम्ही जे बघितलं ते वेगळंच होतं आणि आतामध्ये खूप फरक पडला आहे आचरणे. काय बदल झाले गावात? आता काय बोलणार, आता सगळं मॉडिफाय केलेलं आहे ना. ते पहिलं कसं आपलं याचं होतं, मातीचं होतं, शेणाचं होतं. आता सगळं ते कॉन्क्रीट वगैरे केलेलं आहे. खूप फरक आहे, पण खूप छान आहे. देवीच्या महतीबद्दल काय? आमची ही देवी खूप जागृत आहे.
जे नवस आपण केलात तर ते आपलं पूर्ण होतं तुम्ही नवस. कोणता नवस केला होता का? मी पहिल्यांदा येते, आता मी करू नवस. थँक्यू. ताई काय सांगाल, तुम्ही कुठून आलात दर्शनाला देवीच्या? आणि हे माझं सासर आहे. हो, आम्ही दरवर्षी येतो जत्रेला. तुम्ही यात्रोत्सवाला येताय दरवर्षी, देवीकडे कोणतं साकडं घातलेलं, मागणं घातलेलं, ते पूर्ण झालं? साकडं काही घालायलाच नको आहे, देवीने न मागता सगळं काही दिलंय. ताई काय वाटतं या जत्रोत्सवाला येऊन तुम्हाला? एकदम मस्त. मी खूप वर्षांनी लहानपणीपासून येते इकडे. मुंबईचे एक हे बघितलं तर आपण अगदी दगदगीचं जीवन असतं आणि इकडची ही यात्रा आहे. कसं वाटतं फिलिंग गावात येऊन? मस्त मस्त. गावच्या या यात्रोत्सवाचं नियोजन इथल्या मंडळींनी केलं, त्या नियोजनाबद्दल काय सांगा? एकदम मस्त. मी लहानपणापासून येतो. मी लहानपणापासून येते इकडे, तुम्हाला आवड आहे इथे यायची. अनेक जे आहेत आपण बघितलं तर महिला मंडळी जशा आहेत तसे पुरुष मंडळी देखील या देवीच्या दर्शनासाठी रांगेत उभे आहेत. अनेक वेळांपासून या रांगेत देवीच्या दर्शनाच्या आज त्यांना पण लागलेली आहे. काय सांगाल काका, कुठून आलात देवीच्या दर्शनासाठी आणि काय सांगाल? मी कोल्हापूर इथून आलो. मी मूळचा इथलाच आहे. देवी आम्हाला कायम पाहून होते. आम्ही नेहमी दर्शन घेतो. पंचक्रोशीतील मुंबई आणि महाराष्ट्रातून देशातून लोक येतात. लोकांची मनोभावना आहे की देवीचं दर्शन घेतल्यावर आपल्या मनोकामना पूर्ण होतात. तुम्ही काय मागणं मागितलं होतं देवीकडे, ते पूर्ण मी मागितलं सगळे शांतता असो, देशात शांतता हो, अन्नधान्याचा पुरवठा हो आणि लोक आनंदित राहो. या देवीची ख्याती जी आहे ती रासेची देवी म्हणजे रासाई देवी ही रासेची देवी म्हणून मानली जाते. हो हो. त्याबद्दल काय सांगाल? हां, या देवीची जी ख्याती आहे ती रासेची देवी म्हणजे भरभराटीची हो देवी. हो. ही देवी त्या महतीबद्दल काय सांगाल? ही देवी आमच्या आहे आणि आत्तापर्यंत आम्हाला अनुभव आहे की आमच्या मनोकामना बऱ्याच पूर्ण झालेल्या आहे. हे आमची खात्री आहे. आणि काही मंडळी आहेत. दादा काय सांगाल, तुम्ही कुठून आलात? आम्ही मुंबईवरून आलो, अंधेरीवर. कसं वाटतं हा एकंदरीत माहोल? हो, खूप छान, खूप उत्सव छान होतो इथे. आम्ही दरवर्षी येतो. रासाई देवी सगळ्यांचं मागणं पूर्ण करते. तुम्ही काय मागणं मागलं? मागणं आम्ही काही मागत नाही. माझ्याबरोबर माझी धर्मपत्नी आली आहे, ती ओटी भरणार आणि ती मागणं मागणार. आमच्या सगळ्या कुटुंबाचं चांगलं देवी करते. हो, एकंदरीत नियोजन असे आपण हो, नियोजन छान आहे. हो, नियोजन त्यात काही प्रश्नच नाही. खूप छान आहे नियोजन आणि सोहळा खूप छान चाललेला आहे. आपण पाहिलं तर अनेक मंडळी आहेत ती या देवीच्या दर्शनासाठी इथे रांगेत उभे आहेत आणि सकाळपासूनच या ठिकाणी रांगा ज्या आहेत त्या दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहेत आणि देवीचं दर्शन व्हावं याची आतुरता आहे ती या सर्व भक्तांना लागलेली आहे. देवीचं याची डोळा दर्शन व्हावं याकरता ही मंडळी सगळी आहे ती अगदी या देवीच्या दर्शनाच्या रांगेत उभी आहेत. आपण पाहिलं तर अगदी महिलांच्या ज्या रांगा आहेत त्या अनेक मोठ्या रांग लागलेल्या आहेत. अगदी 100 ते 150 मीटरपर्यंत ही रांग गेलेली आहे आणि मोठ्या संख्येने भाविक हे अजून येत आहेत. उत्तरोत्तर ही जी गर्दी आहे ती वाढत जाणार आहे. भाविक देखील मोठ्या संख्येने दाखल होणार आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असेल त्याचबरोबर अगदी आजूबाजूचे जे आहेत कोल्हापूर असेल, गोवा, कर्नाटक, बेळगाव या ठिकाणाहूनही मोठे भाविक आहेत ते या यात्रोत्सवाला येत असतात. देवीची महतीच अशी आहे की प्रत्येक भक्ताच्या नवसाला ज्या मागण्या घातलेल्या आहेत त्या मागण्या पूर्ण करणारी ही देवी आहे असे या देवीची महती आहे. त्यामुळे जे भाविक आहेत ते मोठ्या संख्येने या देवीच्या दर्शनाला येत असतात. त्यामुळे जी आपण पाहतोय ती ही गर्दी आहे, ही गर्दी या देवीच्या महतीचीच गर्दी आहे आणि ह्या गर्दीची संख्या आहे ती आणि उत्तरोत्तर वाढत जाणार आहे. आता दुपारचे पाहिले तर आपण 1 ते 1:30 वाजलेले आहेत आणि ही एवढ्या प्रमाणावर गर्दी आहे. ही गर्दी आहे ती सायंकाळच्या सत्रात आणि मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. अनेक भाविक आहेत ते या ठिकाणी येणार आहेत आणि त्या सर्व भाविकांचं अगदी योग्य वेळे आणि कमी वेळेत त्याचं दर्शन व्हावं याचं नियोजन जे आहे ते देवस्थान उपसमितीच्या यांच्या वतीने करण्यात आलेले, ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या येणाऱ्या सर्व भाविकांना दुपारच्या वेळी महाप्रसादाची सोय आहे ती या येथील गावच्या ग्रामस्थ मंडळींनी केलेली आहेत. भैरीप्रवान प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुलजी रावराणे यांच्या माध्यमातून येथील जे सर्व भाविक आहेत त्या भाविकांच्या महाप्रसादाची सोय करण्यात आली. त्याचबरोबर दर्शन घेऊन येणाऱ्या भाविकांना जो प्रसाद दिला जातो तो प्रसाद देखील या इथल्या ग्रामस्थांकडून दिला जातो आहे. अशा विविध प्रकारे येणाऱ्या प्रत्येक भाविकाची सेवा ही या गावची मंडळी, या गावचे मानकरी, ग्रामस्थ, मुंबईकर आणि सर्व गावकरी मंडळी ही करत आणि अगदी मोठ्या उत्साहात हा
जो यात्रोत्सव आहे रासाई देवीचा हा यात्रोत्सवास आता प्रारंभ झालेला आहे. कॅमेरामन साहिल दैबावकरसह मी श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी.